विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर होताच प्रमोद जठारांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे। यासाठी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे आभार मानले। सिंधुदुर्गच्या आरोग्य यंत्रणेला विदर्भ मराठवाड्याप्रमाणे दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच रिक्त वैद्यकीय पद भरण्यासाठी आणि आरोग्य यंत्रणेचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिलं। सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथपै सभागृहात आयोजित जनता आरोग्य दरबारात ते बोलत होते। ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पद स्वीकारल्यानंतर प्रथमच नाईक यांनी सावंतवाडी शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाला भेट दिली। यावेळी मोठ्या जल्लोषात शिवसैनिकांनी त्यांचं स्वागत केलं। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या 2026-27च्या मूळ 14,72,08,600 रुपयांच्या अंदाजपत्रकात तब्बल 19,61,98,700 रुपयांची भर घालत सुधारित अंदाजपत्रक 34,34,79,345 रुपयांवर नेण्यात आलंय। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभागाची सभा विविध मुद्द्यांनी चांगलीच गाजली। सभापती सदस्यांनी उपस्थित केलेल्या एकाही सूचनांचं अधिकारी खातेप्रमुखांना समाधानकारक उत्तर न देता आल्यानं त्यांना धारेवर धरण्यात आलं। 1 मे पासून सुरू होणारी जनगणना जातनिहाय करावी अशी मागणी सिंधुदुर्ग जिल्हा वैश्यवाणी संघटनेचे अध्यक्ष सुनील भोगटे यांनी केली आहे। यामुळे उत्तर प्रदेश आणि बिहार राज्याप्रमाणे जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी त्यांनी केली आहे। ठाकरे शिवसेनेच्या सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्यानंतर वैभव नाईक यांनी वेंगुर्ले ठाकरे शिवसेनेच्या शाखाला भेट दिली। तालुका प्रमुख निलेश चमणकर यांनी त्यांचं स्वागत केलं। माझगाव ग्रामपंचायतीच्या थेट सरपंच पदासाठी झालेल्या अटीतटीच्या निवडणुकीत भाजपा महायुतीच्या रंजना रवींद्र कानसे यांनी अपक्ष जयश्री दिनेश सावंत यांचा 158 मतांनी पराभव करीत विजय मिळवला। वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव मोरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा वैभववाडी डॉक्टर्स फॅटर्निटी क्लब आणि जिल्हा डॉक्टर संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला। कणकवली तालुक्यातील ओटव येथील एका वृद्ध महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने लंपास करण्याची घटना घडली होती। या चोरीनंतर संशयित आरोपी साहिल रसाळ, मुकेश पाटणे या दोघांच्या 30 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत 2 दिवसांची न्यायालयानं वाढ केली आहे। कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या सर्वांगीण कामकाजाचा आढावा जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी घेतला। अपुरी कामं तात्काळ जलद गतीनं पूर्ण करण्याचे आदेशही दिले। कुडाळ तालुक्यातील बाव तळगाव आणि बागवाडी या परिसराच्या हद्दीतून वाहणाऱ्या कर्ली नदीपात्रात रात्रीच्या अंधारात बेकायदेशीर वाळू उपसा जोरात सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। वेंगुर्ला तालुक्यातील मठ ग्रामपंचायतमधील प्रभाग क्रमांक 3 मधील रिक्त जागेसाठी झालेल्या निवडणुकीत गाव विकास पॅनलच्या दर्शना दिनेश नाईक या 236 मतं मिळवून विजयी झाल्या, तर भाजपच्या सुप्रिया सुशांत गावडे यांना 197 मतं मिळाल्यानं पराभूत झाल्या। कुडाळ नगरपंचायतीच्या वतीनं मंगळवारी सायंकाळी मान्सूनपूर्व आढावा बैठक घेण्यात आली। यामध्ये पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात राबवायच्या उपाययोजनांचा सविस्तर आढावा घेण्यात आला। आपण निवडून दिलेली ती लोक पक्ष बदलतायत, अशांना पुढील निवडणुकीत जनतेनं प्रायश्चित्त दिलं पाहिजे, असं ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख वैभव नाईक यांनी वेंगुर्ले इथं आवाहन केलंय। सकल हिंदू समाज कणकवली यांच्यातर्फे आयोजित विशाल हिंदू संमेलनास हिंदू बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। हिंदू धर्म, परंपरा, संस्कृती, मूल्यांचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं। नेरूर ठाकूरवाडी येथील रस्ता जो काही महिन्यांपूर्वीच प्रशासनाच्या मदतीनं मोकळा करण्यात आला होता, तो पुन्हा एकदा अडवण्यात आलाय। सुधीर ठाकूर यांनी हा रस्ता पुन्हा एकदा काटेरी कुंपण घालून बंद केल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय। महाराष्ट्र शासनाच्या रंगभूमी परिनिरीक्षणाची मंडळाची अत्यंत महत्त्वाची सभा सिंधुदुर्ग कुणकेश्वर इथं गुरुवारी 7 मे 2026 रोजी सकाळी 11 वाजता अध्यक्ष सिनेस्टार विजय गोखले यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजनेला रत्नागिरी जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय। मागील 3 वर्षांच्या कालावधीत जिल्ह्यातील 257 पात्र जोडप्यांना या योजनेचा लाभ देण्यात आला असून त्यांना एकूण 12,84,00,000 रुपयांचं अनुदान वितरित करण्यात आलंय। रत्नागिरी जिल्ह्याच्या शैक्षणिक वैभवात मानाचा तुरा रोवणाऱ्या केंद्रीय विद्यालयाच्या उभारणीचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झालाय। नाचणे येथील सर्वे नंबर 93 मधील 250 हेक्टर जमीन केवळ ₹1 नाममात्र भाड्यानं 99 वर्षांच्या करारावर देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आलाय। मंत्री उदय सामंत यांच्या पाठपुराव्याला यश आलंय।
कोकण रेल्वे मार्गावर चिपळूण ते दिवा दरम्यान विशेष मेमू ट्रेन चालवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय प्रशासनाने घेतलाय। ही विशेष सेवा 1 मे ते 7 जून 2026 या कालावधीत कार्यरत असणार आहे। कोल्हापूर ते रत्नागिरी महामार्गावर कित्येक ठिकाणी भूस्खलनाचे हॉटस्पॉट तयार झालेले दिसतात, त्यामुळे भविष्यात हा महामार्ग धोकादायक गणला जाण्याची शक्यता आहे। वाघभिळ, भाडले खिंड, मार्लेश्वर परिसरात भविष्यात भूस्खलनाचा धोका वाढण्याची शक्यता आहे। विरार पश्चिम येथील न्यू विवा कॉलेज परिसरातील पूनम आकांक्षा इमारतीत लग्नाला नकार दिल्याच्या रागातून एका तरुणानं आपल्या प्रेयसीसह तिच्या आईची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे। आरोपीनं स्वतःही आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली। महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष दिवंगत नरेंद्र दाभोलकर यांना गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती। दोषी शरद कळसलकरला मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आल्यानं आता त्याची सुटका होणार आहे। राज्यात उष्णतेच्या लाटेत 26 एप्रिलपर्यंत उष्माघाताची रुग्णसंख्या 55 वर पोहोचली आहे। मंगळवारी धुळे जिल्ह्यात सर्वाधिक 45 अंश तापमानाची नोंद झाली आणि दोघांचा उष्माघाताने मृत्यू झालाय।